माझी साडी नेसली होती, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल ना. गरम पाण्यात संदव मीठ टाकलाय आणि पाय शिकवते. चव वाढवायची असेल ना तर असं काहीतरी चटपटीत करायचं, म्हणजे मिरची भरायची. झटपट ना शर्टचे कलेक्शन दाखवतो. कलर्स बघा तुम्ही फक्त. माझे कॅमेरामॅन जरा तुम्ही पुढे येऊ शकता. बहुतेक घरी कसं हे कसं माहितीये का, विस्कटतच. कसं वाटतंय आता? मस्त वाटतंय. साफ वाटतंय ना? हा, नमस्ते सर्वांना. आता तुम्हा सगळ्यांना तर माहितीच आहे, श्रावण महिना आलेला आहे, श्रावण महिना लागलाच आहे. तर कसं आपण घर असं साफसफाई करतो, घर स्वच्छ ठेवतो, कारण की या महिन्यात आपण शंकराची पूजा करतो. हे निमित्त तर आहेच श्रावणाचं, पण ताई सुद्धा येते उद्या, तर त्यामुळे पण घराची साफसफाई आम्ही करतोय. तर मेन आता मी किचन पासूनच स्टार्ट करते. तसं तर साफ करूनच ठेवलेलं, पण थोडं आहे ना हे अडचण वाटते मला, तर हे मी काढते आता इथून. आणि हे जे डब्बे आहेत ना, हे सगळे लाईन मध्ये लावायचे आहेत मला. आता कसं काल आपण डीमार्टची शॉपिंग केली, तर ते तुरडाळ वगैरे जेवढे पण डाळी आहेत, कडधान्य आहे, ते सगळे मला ना डब्यात भरून ठेवायचे आहेत. तर आता मी ते सगळे डबे ना इथे ऑर्गनाईज करून ठेवणार आहे. हे बघा, मी आधी हे सगळं काढते आणि मग जरा पुसून घेते. हे बघा माझा चॉपिंग बोर्ड. इथे बघा मी ओला कपडा करून घेते आधी, आणि जरा हे बघा हा ओला कपडा करून घेते आणि हे मी आतलं पुसून घेते जरा. आता हे जे डब्यावरून काढलेत ना, हे पण जरा पुसून घेते. तसे स्वच्छच आहेत, पण कसं आपण जेव्हा पण असं हात फिरवतो ना एक असा कपड्याचा, तर नंतर जास्त असं म्हणजे त्याच्या डाग वगैरे राहत नाही, लगेच क्लीन होतात डब्बा. म्हणून कसं आहे ना, नेहमी असं क्लीन करत ठेवायचं, मग नंतर जास्त लोड वाढत नाही क्लिनिंगचा आपल्यावर. वेळ मिळाला तसा क्लीन करायचं. आता इथे बघा आपण काल डीमार्टची शॉपिंग केली ना, त्याचं सगळं सामान येते, हे सगळे कडधान्य वगैरे आहेत ना, ते मी डब्यात ठेवते. म्हणजे कसे ना लागतात ना आपल्याला जेवणासाठी, इथं पटकन तिकडून डब्यातून काढलं की पटकन करता येतात, म्हणून मी हे सगळे आता किचनमध्ये ठेवते. इथे मी स्वच्छ धुतलेत डब्बे, घासून घेतले आणि पुसून सुद्धा घेतले. आता मी इथे एक एक कडधान्य ठेवते. आता तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की असं ह्याच्यात डब्यात का मी ठेवतेय, आम्हाला जेव्हा पण लागतं ना कडधान्य, म्हणजे भिजत जेव्हा टाकायचं वगैरे ना, तर डब्यातून आम्ही पाकिट काढतो, तसंच कडधान्य जेवढे हवे तेवढे टोपात भिजवतो आणि परत स्टॅपल लावून परत असंच ठेवून देतो. म्हणजे एअरटाईटमध्ये, म्हणजे कसं नरम पण नाही पडणार आणि खराब पण नाही होणार आपली कडधान्य, म्हणून असे मी ठेवते डब्यात. आता हा आपला तुपाचा डब्बा आहे. हे बघा, हे घरगुती तूप. हे बघा मी ते माझा चॉपिंग बोर्ड वॉश करते. आता ह्याच्याबद्दल मला काय सांगायचं होतं माहिती आहे का, हे बघा हे व्हाईट आहे, हे बघा हे ना व्हाईट आहे, तर आपण जेव्हा पण ह्याच्यावर काही चिरतो वगैरे ना भाजी किंवा काही, तर ना डाग बसतात. तर म्हणून ना नेहमी जेव्हा पण तुम्ही वापराल ना चॉपिंग बोर्ड, तेव्हाच्या तेव्हा घासून घ्या, असं धुवून पण नका ठेवू. काय माहिती आहे त्याच्यामध्ये स्मेल येतं जर आपण असं साबणाने धुवून नाही ठेवलं तर. म्हणून नेहमी ना साबणाने धुवून ठेवा आणि स्वच्छ ठेवा चॉपिंग बोर्ड कधी पण, नाहीतर ते डाग ना डार्क दिसतात नंतर काही महिन्यानंतर, आणि मला वापरायला बिलकुल आवडत नाही तो चॉपिंग बोर्ड. आता किचनचं आवरून झालंय, मी आता वरच्या रूममध्ये जाते कपडे सुकत घालायचे. दुपारी कपडे लावले होते ना मशीनला, आता सुकत घालते. ही पिशवी, ह्याच्यात कपडे नाही ओरले, हे माझे कपाटात ठेवायचे कपडे. जाते वर आता. प्रकाश आला ना मस्त. मस्त हवा आहे. तेव्हा आता मी कपडे सुकत टाकते आपल्या स्टँडवर.
छोटे छोटे कपडे ना टी शर्ट वगैरे खाली टाकते, म्हणजे खाली लोळणार नाही ना ते फ्लोरला. आणि असे मीडियम कपडे इकडे मीडियमला. मॅक्सी तर भरपूर काम उरलंय, अजून कपाट सुद्धा लावायचं आहे. सगळं म्हणजे ना उद्या वेळ नाही मिळणार आहे. हे बघा आता इथे हे सगळे बॅग्स ना खालच्या रूममध्ये होते, मधल्या रूममध्ये. का माहिती आहे का, या बॅगमध्ये ना माझे कपडे ठेवलेले. आई जेव्हा हॉस्पिटलमधून आली ना तेव्हा इथे आम्ही झोपायचो नाही, वर आम्ही खाली झोपायचो, म्हणून कपडे वगैरे सगळे ना खाली होते माझे. तर आता जरा मम्मी रिकवर झाली आहे, आम्ही खालचा बेडसुद्धा वर आणतोय. ती गादी आहे ना ती आम्ही वर आणतोय आता सगळं, म्हणजे हा रूम पण बरोबर सेट करतोय. म्हणून माझे कपडे आता कपाटाला लावते. परत माझी साडी नेसली होती, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल ना या साडीवरचा. सगळं आता मी ठेवते माझे कपडे बरोबर. आणि ते कपडे हे बघा, हे सगळे सुकवायला टाकलेत कपडे, आता सुकतील उद्यापर्यंत. तसं तर वारा तर नाही एवढा, पण आता सुकतील उद्यापर्यंत. ही साडी पूजाकडे घातलेली नाही का, ही सगळी आता मी लावते बरोबर. कपाट किती दिवसानंतर माहितीये, म्हणजे महिन्यानंतर मी आत्ता आली इथे हे सगळे कपडे वगैरे ठेवायला. माझी साडी, अर्ध्या साड्यात ना गावी ठेवलेत आणि अर्ध्या इथे. ही बघा साखरपुड्याची साडी हिरवी, ही बघा. माझे कपाट पण मी हे लावून घेते आता. हा माझा चमचमीत ब्लाऊज, हा बघा हा स्लीवलेस ब्लाऊज होता, हा बघा आता शिवलेला. आता इथे बघ काजल आणि मी बाहेर आलोय जरा टेरेसवरती, आणि इकडे बघते ती छत्री दिसते, छत्री इकडे. मम्मी आता वॉकिंग करत होते ना इकडे, तर मम्मीने तिकडे छत्री विसरून गेली आणि मम्मी आतमध्ये गेली. आता मी जातो खाली बघा. हे मम्मी इकडे लाईट लावतो. हे खाल्लं नाही तू? छत्री कुठे तुझी? छत्री आणली मी, आणली बाहेर ठेवली. काय बघ, आहे काय? काय आहे ती बघ. कुठे? ती बघ. ती बसली ना तिकडे, ती छत्री राहिली बाजूला. तू कुठे गेलेली? वॉकिंगला? वॉकिंगला गेलेली. दिलू बघ आमची. दिलू पिल्लू, दिलू पिल्लू. सरळ उठून आतमध्ये आले, त्या दिवशी पण तसंच झालं, छत्री बाहेरच राहिली वाट्यावर. घरी कसं कोणी आल्याशिवाय घर कसं साफ होत नाही ना. आणि तुम्ही पाठी बघू शकता, मम्मी आपला ट्रीटमेंट करते बरोबर. ती गरम पाण्यात आपलं संदव मीठ टाकलाय आणि पाय शिकवते. आता तुम्हाला मी दाखवतो बघा. मम्मीच्या पाठी जी एरिया आहे ती खूप डस्ट अशी एकदम हे असते ना. आता ताई येते तर ताईला हे सर आवडत नाही बरोबर. हे जे बेड आहे हे सुद्धा आता तुम्ही आता बघून घ्या कसं दिसतंय. हे सर्व बघून घ्या कसं दिसतंय. आणि पाठी पण बघा आणि ते पण बघा. आता हे सर्व माझं डिपार्टमेंट आहे साफ करायचं. निधीला आपली बसलेली आहे बाहेर बघत बघत. आपल्या रोजच्या जेवणामध्ये जर चव वाढवायची असेल ना तर असं काहीतरी चटपटीत करायचं. म्हणजे मिरची भरायची, आळूवडी करतो ना आपण तसंच हा एक प्रकार आहे जेवणाबरोबर चव वाढवण्याचा. तर मिरची अशी जाडी मिरची आणायची मोठी आणि ती भरायची. भरायला काय घ्यायचं, खोबरं. आता हे ना सुकं खोबरं होतं. सुकं खोबरं म्हणजे ते जाड असतं ना किसलेलं. तर मी काय केलं, त्या खोबऱ्यामध्ये लसूण टाकली आणि शेंगदाण्याचं कूट टाकला. पहिलं लसूण आणि खोबरा थोडा मिक्सरला लावून घेतलं, ते जाड खोबरं होतं म्हणून. आणि नंतर त्याच्यामध्ये मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकला. हे झालं आपलं मिश्रण तयार. अशी मिरची चिरायची मधी आणि त्याच्यामध्ये असं भरपूर भरायचं खोबरं, दाबून दाबून भरायचं.
म्हणजे ती भरलेली मिरची खायला चांगली वाटतात. आणि आता श्रावणामध्ये काय रोज आलूवडी करून आपण करत नाही ना, तर एकदा कधीतरी मिरची भरायची. तर इकडे बघा सर्व क्लिअर केलेलं आहे, मी सर्व साफ केलेलं आहे, सर्व गोष्टी आपापल्या जागेवर व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. आता हे मोठं बेड फक्त वरती द्यायचं आहे आणि काजल आपली वरती साफसफाई करते. काजल आहे ना रेडी? आली ना बरोबर गेली पटकन. तिथे बघा आमची रूम ऑलमोस्ट साफसफाई झालेली आहे, सर्व एकदम प्रॉपर एकदम क्लीन केलेलं आहे सर्व. आणि इकडे आज कोणती भाजी बनवतेस? आज पापडीची बनव. घेवडा पापडी बोलतात ना याला, वालपापडी. ती भाजी साफ करते. इकडे आमची दिलू काय करते? दिलूला साफ केलं की दिलूला झोपायचं मन करतं है ना दिलू? असली ना ती दिलू साफ अगदी लोळून घेते बरोबर. सर्व साफ झाल्यावरती सर्व साफ झाल्यावर तिला आवडतं. आपली मिरची रेडी आहे. मिरची पण रेडी आहे, जेवण पण रेडी आहे. फक्त जेवायची गडबड जोरात चालू आहे. आज जेवायला का आपल्याला? आज आपल्याकडे जेवण बघा, कोकमाची कढी आहे, मुगाची भाजी, बटाटा फ्राय आणि मिरची आता फ्राय केलेली. ओके. हे तू मिरची नाही घेतलीस? खाऊन तर बघ कशी लागते. जा घे, चल. खाल्ल्याशिवाय माहिती कसं पडेल. इकडे या दोघांना वरती का बसवलं माहिती का मी? कारण मी इकडे बघा चटई घालून आहे. बहुतेक घरी कसं हे कसं माहिती का विस्कटतच. 1-2 आठवडे झाले की हे सर्व मॅसेज होतं पूर्ण. हे माझा पूर्ण कबोर्ड माझंच आहे, पण हे 2 सेक्शन माझे नाहीत, ते जनरल सेक्शन आहेत. हे माझं सेक्शन आहे, पण कपडे बघा कसे झालेत. आता हे कपडे मी एकदम व्यवस्थित ठेवणार आहे सर्व. हँगर बघा, सर्व हँगरचे कपडे खाली उतरलेत. तर ते बाहेर घेऊन आता मी प्रॉपर सर्व लावणार आहे. इकडेच लावायचं ना, ते सर्व बाहेर आहे ना, ते काय करू मी? हा मला तिकडे सतवणार ना बोलून बोलून. आई बघा जेवायचं सोडून काय शोधते मोबाईल मध्ये. नवीन नवीन कपडे तर आपण घेतो, पण बाबा लावताना माहिती पडतं की किती हे आहे. एवढ्या कपाट्यात, वरच्या कपाट्यात एवढेच होते, पण एवढेच असेच माझ्या सेक्शनने गावी पण आहे ना. हा मम्मी, टी शर्ट्स गावी पण किती टी शर्ट्स पडलेत ना, टी शर्ट्स आणि पॅन्ट्स लागतात ना रोज. हो. आता हे सर्व बघा कसे एकदम मॅच झालेले आहेत. एक दिवस असं काढावाच लागतो करायला ना. आता मी बघा कसं सिस्टमॅटिक ठेवतो, तुम्ही बघा आता. माझं इकडे सेपरेशनमध्ये एवढा वेळ लागला की या लोकांचं जेवण झालं. आता इकडे बघा मी कसं सेपरेट केलं मम्मी. हे बघ, हे पॅन्टी सेपरेट केले आहेत, फुल पॅन्ट्स आणि जीन्स, शॉर्ट्स ते जरा ट्रेडिशनल जे असतात ना जरा वेगळेच, हे पण जरा ट्रेडिशनल वेगळे. आणि जॅकेट, हे माझे सर्व शर्ट्स, हे अंडर गारमेंट्स, हे सर्व माझे टी शर्ट्स. हे बघ असं सर्व सेपरेट केलं आहे. आत्ता जाऊन हे घड्या मारून प्रॉपर ठेवता येईल. टी शर्टचे टी शर्ट्स, शर्टचे शर्ट्स आणि पॅन्ट्स आणि बाकी सर्व वेगवेगळं आहे ना. झटपट ना शर्टचे कलेक्शन दाखवतो. कलर्स बघा तुम्ही फक्त माझे. कॅमेरामॅन जरा तुम्ही पुढे येऊ शकता. आता पटापट दाखवतो. आता तुम्हाला विचारेल, इकडे बघा हे दिसते सर्व आता चुरलेले आहेत ना. आता सध्या तात्पुरते मी घड्या मारून ठेवणार आहे. नंतर मग ताईला मम्मीला किंवा काजलला बसवायचं इस्त्री घेऊन आणि पटकन सर्व इस्त्री करून घ्यायचे आणि धुवायला पण एकदम टाकायचे. धुवून तर असतातच चांगले ना, फक्त ते चुरलेले असतात. कलर बघा, हा कोणता कलर आहे माहित नाही. येलो, फुल व्हाईट, फुल ब्ल्यू, लाईट ब्लू, रेड, हा थोडासा डिझाईन, हा थोडासा वेगळाच आहे. हा डॉटेड व्हाईट, हा डॉटेड येलो, हा कोणता आहे कलर? बॉटल ग्रीन, हा व्हाईट, हा पर्पल किंवा ब्राऊन कसा आहे. हा थोडासा वेगळा टाईपचा व्हाईट आहे ना. हा जरा प्रिंटेड वाले सर्व रेड आहेत. हा ब्ल्यू,
हा जरा सॅटिन टाईप डिझाईन वाला, हा चेक्स वाला, हा टोटल रेड, हा टोटल ब्ल्यू आणि हा. चला त्याची घडी मारायची आपल्याला. बाबा बघूनच घावायला लागला. काही किती शर्ट्स आहेत का? 1 2 3 4 5 7 20 तरी शर्ट्स आहेत माझे हे. तसेच 20 टी शर्ट्स असतील. तर घडी मारूया चला पटापट. जरा तुम्हाला इकडे फॅनचा आवाज येईल. हे बघा, हे माझे हे वेगळं आहे ना काजल? कुर्ता. हे शर्टचे 3 झाले बघा बंडल्स. आता इकडे हे पॅन्टचं करते आणि मी आता इकडे टी शर्टचं करणार आहे. आता सर्वात आधी माझे शर्ट झालं. बाय बाय शर्ट. हे गेले माझे शर्टचं फर्स्ट बंडल. हे सर्व पहिले शर्ट्स. खालचं विसरलो. बेसच ठीक ठेवायला पाहिजे, नाहीतर हे डबे शर्ट्स बंडल नंबर 2. आता जेव्हा घालायचे आहेत थोडे थोडे काढायचे ना, 4 काढणार आणि धुवायला पण टाकणार. आणि काढताना पण ना नीट काढायचे, नाही तर ते सगळे खराब होतात मग. हे आता तात्पुरती फक्त मी अरेंज केले. धुवून इस्त्री करायचं अजून डिपार्टमेंट बाकी आहे, म्हणजे अजून त्याचं काम बाकी आहे. हा 3रा बंडल. म्हणजे एवढे सर्व शर्ट्स लाईनीत राहिले. आता थोडे थोडे काढायचे, धुवायला टाकायचे आणि इस्त्री मारून किंवा असे हँगरला लावून एकदा व्यवस्थित राहतील नंतर. हा टी शर्टचा बंडल नंबर 1. म्हणजे टी शर्टचा बंडल नंबर 2. हे बघा, हे झाले शर्ट्स, हे झाले टी शर्ट्स. म्हणजे लॉंग पॅन्टचा बंडल नंबर 1. हे माझ्या लॉंग पॅन्टचा बंडल नंबर 2. हे बघा, शर्ट्स, टी शर्ट्स, लॉंग पॅन्ट्स आणि याच्यावरती शॉर्ट पॅन्ट्स ठेवणार. आता लॉंग आणि शॉर्ट पॅन्ट्स इकडे राहिले सर्व. कसं वाटतंय आता? मस्त वाटतंय. साफ वाटतंय ना आता? थोड्या नंतर ह्याला लावायचे जसे पाहिजे तसे, आणि बाकीचे जसे एक्स्ट्रा आहेत, जसे अंडर गार्मेंट्स किंवा वेगवेगळे, ते असं इकडे ठेवेल आणि इकडे असं समोर ठेवेल. वन. आज माझा ड्रेस बघा. न्यू कुर्ती. हा, मी रोज न्यू कुर्ती घालते आता. आता नवीन नवीन घालायचं. हा, आंघोळ बिंघोळ करून झाली आहे ना, नवीन कपडे घातलेत. आता तू काय करतेस? आता मी नाही काय करत आहे, काजल डोसे बनवते. मी डोसे बनवते आता, आणि आई आहे बाजूला मदतीला, गाईड करायला. दिलू कुठे आहे? दिलू, ते बघा आमची दिलू. दिलू बघा. ए सोनू, ये बाबुडी. दरवाजा उघडा ठेवला की बाहेर बोलते. हो, आता गेलेली बाहेर. हो ना बाबू, तू बाहेर गेलेला ना. ए सोनू, ये बब्बू, पप्पी दे. पप्पी पप्पी पप्पी. अजून एक पप्पी. टाटा टाटा. ते बघा, इथे आधी मी ऑइल लावून घेतलंय ब्रशनी. ऑइल लावला काय तेल लावला? तेल. ऑइल आणि तेल एकच. हा बघा, मस्त आलाय ना पीठ. होय, फुगला एकदम. आता याच्यावर झाकण ठेवायचं. आणि हे बघा, इथे मी चटणी पण बनवली आहे. हे बघा, चटणी पण बनवून हा. गेली. खोबरं, शेंगदाणे आणि लसूण, मीठ, साखर, कोथिंबीर, 2 मिरची, हे सगळं चटणी बनवली आहे. मस्त टेस्टी. आता इथे मी आपला डोसा टर्न करते. मस्त. हे बाई, कोटिंग मस्त दिसतंय ना. एकदम खुसखुशीत डोसे. हा, भूक लागली आहे ना. नाही चावणारा पण चावेल. आणि हे बघा, डोसे करून ना आम्ही ह्याच्यावर ठेवणार आहे. हा, चाळणीवर. आणि काय होतं आई? म्हणजे ना ते वाफ पाणी सुटत नाही. अच्छा. हा, नाही तर पाणी सुटलं की कसे ते तवतात ना, पाणी पाणी होतात, म्हणून चाळणीवर ठेवायचे. झाले डोसे. पप्पू बघ, चटणी आणि चाय दिली. तुझी बायको मला चाय बरोबर डोसा खायला सांगते. काय हो? मग काय
चाय बरोबरचे खायचे असतात का मला? मी चाय पिते काय? तुझी बायको म्हणते आई चहा बरोबर खावा, चहा बरोबर खावा. नाही, असं काहीच नाहीये. आई मला बोलली मला चटणी जात नाही, जराशी चाय दे. दोन्ही डोसे खाते मग. दोन्ही डोसेची लालच दाखवली. मम्मीला चाय ऍक्च्युली अलाउड नाही आहे हा. म्हणून हे घी ठेव जा. नाही देणार. चला खा आता चटणी सोबत. डोसे चटणी बघ कशी झाली बघ. चटणी एवढी मस्त झाली आहे ना, मस्त झाली, छान झाले. चला भाई तुम्ही टेस्ट करून दाखवा कशी झाली. काय पेलवान खाऊन दाखवा. मग भाईने चहा घेतली. बाईने चहा घेतली, पिनू दिदी. बघा आता माझं नाव सांगतात पिनी दिदी. मी इकडं उठली पण नाही आहे. चला असंच तुम्ही सुद्धा फॅमिली सोबत एन्जॉय करा आणि सर्वांनी एकत्र खावं, बरोबर ना? आणि मी नवीन सुनदुनी, हां. सासू नवीन सुनदुनी. आणि भाई तर एव्हरग्रीन. चला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, है ना? भाई आमचे पेलवान आहेत. बाय बाय. भाई पेलवान आताच नाही आहे. काय पेलवान पहिल्यापासून पेलवान. भाई जसे आता दिसतात तसेच 20 वर्ष अगोदर पण असेच दिसायचे. असेच होते बारीक. सेम टू सेम, नो चेंज. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि डोसे खायला या. हां. टाटा भाई, टाटा करा.